वाले जाणून सगळं करून देतो ते. कारण हे आपण ट्रायल अँड एरर बेसिस केले, हे सगळ्यांना करायला लावणार आहे आपण. म्हणून आपल्या इथे सुरुवात झालेली या मॉडेलची. म्हणून वर्किंग मध्ये कोणी जरी आता मी काय करणार आहे, सगळे जे तालुक्यातले जे ग्रामसेवक आहेत त्यांना ते दिवाणच्या मार्फत हे सगळं बघायला लावणार आहे. प्रत्येक गावामध्ये एक एक मॉडेल असं लावायचं, प्रत्येक गावातल्या प्रदेशामध्ये संपूर्ण एक झालं जसं त्याचं वेस्टेज याला हाईट देऊन आहे ना, खाली छिद्र पाडायचे. वेस्टेज आता इकडं लँड लावलं तर याचं वेस्टेज काढणार याच्या ह्याला वर उचलायचं, म्हणूनच त्याला हाईट द्यायची, खाली होल पाडायचं, फ्लावर सारखे असणार जाळी बसवायची. सगळे त्याच्यामध्ये लाग पडल. फ्लावर फक्त वाढायचं बरोबर. आता ह्याला कसं आहे, आता हे बांबा टाईपच बांबा टाईप. त्याच्याकरता कोणाला म्हणलं नाही का बिल्डिंग मला ॲज इट इज असं असं बनवलं ते. आणि ह्याला काय करायचं, थोडं इथपर्यंत आणायचं असं, इथे एक लोखंडी चौकोनी पाईप टाकायचा आणि ते पंखा इथं लावायचा. कारण इथं उष्णता आहे, पंखा जळू शकतो. म्हणून इथे एक बिल्डिंग वाल्याकडून आणून त्याला अंतर पाहिजे ठेवायचं याला. आता तिकडे पाणी चालू कर, लगेच पाणी पाईप गरम झाला की ऑटोमॅटिक सप्लाय चालू जाईल. चालू कर, पाणी सोडून द्यायला हळूहळू हळूहळू पलीकडे सोड, तिकडे सोड, तिकडे हळूहळू दे. इथे काय जरा इकडे आता हे पाणी डायरेक्ट एवढं आता स्टार्ट आहे, जितक्या जळण तेवढं अगदी कंटिन्युअस गरम. म्हणजे 100 डिग्री टेम्परेचरचं पाणी याच्यात येणार आहे. ह्याची हीट नंबर ऑफ पाणी उकळण्याकरता इथे फक्त 100 डिग्रीच वापरली जाणार आहे. चांगलं केलं. हा पाईप आहे ना, याला फिक्स करण्यासाठी हे बघा, आता हे तुम्हाला दिसणारच नाही. मॉडेल आतमधून आतमध्ये लोखंडी पाईप असतील सगळे. तिथं तुम्हाला फक्त इथे कॉक चालू करायचं आणि इथून गरम पाणी घ्यायचं. कारण हे आउटर असेल ना तर कोणी पण डिस्टर्ब हे काहीच करायचं नाही. फक्त आता मी तुम्हाला माझा प्रॉब्लेम जो आहे, लोखंडी पाईपच बसवावं लागणार. तिकडून येणारं कनेक्शन लोखंडी पाईप आत घ्यायचा, तो आतमध्ये फिरवणार आणि इथून बाहेर काढणार. त्याच्याकरता आपल्याला प्लंबर आणि बिल्डिंग वाले आणावं लागणार. आधी इथे बिल पाडायला लागणार आणि इथे बिल पाडून इथे घ्यायला लागणार. सर ते आता खोकं टाकून आता एक काम करू, पंखा बंद कर, पंखा बंद करा. कुणाला जा रे. कसं आहे ना, असं बनवून दिलं. हे जे मॉडेल आहे याच्या संदर्भातली माहिती, अधिक त्याचं कोटेशन आणि त्याचं काय महत्त्व आहे, हे 4 पानांमध्ये आपण तयार केलेलं आहे. पंखा बंद कर रे. आता आता तुम्हाला आउटपुट काहीतरी बाहेरून द्यावं लागतं याला. लाईट असेल तरच तुम्ही नाही सर तिकडे लावून झालं नाही. समजा ते सौर ऊर्जा बंद होईल तर यालाच तुम्ही थोडं याच्या उष्णतेवर सुद्धा हे जाऊ नाही थोडं हाईट दिली याला. आणि हवेने सुद्धा त्याला हवेने सपोर्ट मिळू शकतो ना. हे नसेल तरी तर त्यासाठी काय करायला लागते, 4 कोपऱ्यावरती 4 हे तुम्हाला बसवावं लागेल. असं एकीकडच्या बाजूला होल पाहिजे, त्याला साईडने असं फक्त चालेल पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल, तुम्हाला त्याची पण गरज नाही, कोणतीच एनर्जी नाही लावली तरी त्याला सफिशियंट झाली पाहिजे. स्टोन बिल्डिंग वालेला आणून इथं करायचं आणि बाहेर काढायचं. 2 ठिकाणी तरी पाहिजे, तिकडून आणि इकडून करू. म्हणजे आता हे कचरा कुठे आपण अशा ठिकाणी मांडली की तिथे लाईटची सोय किंवा सौर दिवा पण